हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे चिकन. हे मी गावठी कोंबडीचं चिकन घेतलेलं आहे. 1 किलो कोंबडी होती ती, तर त्याचं 600 ग्रॅम चिकन आलेलं आहे. आणि 600 ग्रॅम चिकनसाठी मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी चिकन मॅरिनेट करून घेणार आहे. आणि ते 2-3 तास आपण छानपैकी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी 4 ते 5 चमचे दही घेतलेलं आहे. हे मी घरी बनवलेलं फ्रेश दही घेतलेलं आहे. तर त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जेवढं मला चिकनला मीठ घालायचं आहे तेवढं मी आत्ताच मॅरिनेशनसाठीच घालून घेते. तर मी 2.5 चमचे मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा होममेड मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा चिकन मसाला आणि 1 पळी तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे एकदम व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर हे मी 2-3 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे मॅरिनेट होण्यासाठी. आपलं मॅरिनेशन रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी कढईमध्ये 4-5 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला बरिस्ता बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपण 2 मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत आणि ते एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे थोडंसं कमी तेल यूज केलेलं आहे आणि एकदम ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी ते फ्राय करून घेतलेले आहेत कांदे. हे बघा गाईज, अशा प्रकारे माझे कांदे एकदम मस्तपैकी फ्राय झालेले आहेत आणि आता मी ते काढून घेतलेले आहेत. आता त्यानंतर मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे. तर त्यासाठी मी याच्यामध्ये 2 लिटर पाणी घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये बासमती तांदूळ धुवून घातलेला आहे. 2 वेलची घातलेली आहे मी त्या पाण्यामध्ये, 3-4 तमालपत्र घातलेले आहेत, 10-12 मिरी घातलेली आहेत, चक्री फूल घातलेलं आहे, दालचिनी घातलेली आहे, 4 लवंगा घातलेल्या आहेत. गरम मसाले पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. आणि मी इथे डालडा घातला आहे थोडासा तांदूळ शिजवताना, कारण डालड्यामुळे थोडासा मोकळा मोकळा भात होतो. आणि पाणी उकळी आल्यानंतर पाण्याला मी त्यात तांदूळ टाकलेले आहेत. एकदम उकळतं पाणी पाहिजे. त्यात आपण बासमती तांदूळ धुवून टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर कमी गॅसवर आपण शिजवून घेतला आहे आपला भात. 80% आपण शिजवायचा आहे. थोडासा कणी राहिली पाहिजे त्याच्यामध्ये, असा भात आपल्याला थोडासा कच्चा ठेवायचा आहे. आणि मग तो एका चाळणीमध्ये मी गाळून घेतलेलं आहे पाणी त्याचं आणि असं मोकळा करून ठेवलेला आहे. तर आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण चिकन आधी शिजवून घ्यायचं आहे कुकरला लावून. त्यासाठी मी जिरं मोहरी घातलेली आहे थोडीशी आणि 2 मोठे कांदे कापून घातलेले आहेत. ते पण आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. बिर्याणीला भरपूर कांदा घालावा लागतो, त्याच्याशिवाय बिर्याणीला टेस्ट येत नाही. म्हणून मी बरिस्ता पण मोठे 2 कांदे घेतलेले आणि इकडे पण मी मोठे 2 कांदे घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी. त्यानंतर 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत मी कापून आणि ते पण मी एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. चिकन टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. चिकनला पण आपण सगळे मसाले टाकलेले होते, मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे पुन्हा डबल मीठ वगैरे टाकण्याची गरज नाही. चिकन इथे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि दूध घातलेलं आहे केसरचं. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण गावठी चिकन शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि आता आपलं सगळं रेडी झालेलं आहे. आता मी 2 लेयरची चिकन बिर्याणी बनवत आहे. म्हणून मी सगळ्यात आधी कढईमध्ये खाली चिकन घातलेलं आहे आणि मी मुद्दाम थोडंसं पाणी जास्त टाकलेलं, कारण मग डागायला नको म्हणून आणि एकदम अशी सॉफ्ट अशी बिर्याणी होते. तर सगळ्यात आधी खाली मी चिकन टाकलेलं आहे कढईमध्ये. थोडीशी जाड बुडाची कढई घ्यायची आहे, नाहीतर मग आपलं बिर्याणी किंवा राईस खाली लागतो. चिकनचा एक लेयर मी दिलेला आहे, त्याच्यावर मी आता राईस टाकलेला आहे. राईस आपला व्यवस्थित आपण पसरवून घ्यायचा आहे. एक लेयर द्यायचा आहे राईसचा चिकनच्या वर. तुम्ही बघू शकता आपला तांदूळ एकदम मोकळा मोकळा शिजलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यावर बरिस्ता घातलेला आहे, म्हणजेच परतलेला जो आपण कांदा घेतलेला होता, ब्राऊन करून घेतलेला होता, तो कांदा मी याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. केसरचं दूध घातलेलं आहे. पुन्हा एकदा मी चिकनचा लेयर देणार आहे ह्याच्यावर. व्यवस्थित सगळीकडे चिकनचे पीस पसरवून ठेवायचे आहेत आणि थोडासा ग्रेव्ही जी आहे आपली ती पण त्याच्यावर टाकायची आहे. चिकन आपलं पसरवून झालेलं आहे. मी आता पुन्हा त्याच्यावर राईसचा लेयर देणार आहे. आपला राईस लेयर झालेला आहे. आता मी त्याच्यावर केसरचं दूध घातलेलं आहे. केसरचं दूध जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कलर पण यूज करू शकता. त्यानंतर मी पुन्हा त्याच्यावर आपला परतलेला कांदा म्हणजेच बरिस्ता घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर मी पसरवून टाकलेली आहे. गावठी तुपाचे 3-4 चमचे मी त्याच्यावर टाकलेले आहेत.
आणि आता आपली बिर्याणी एकदम रेडी झालेली आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर बिर्याणी छानपैकी शिजू देणार आहे. म्हणजे त्याचे जे फ्लेवर्स आहेत सगळे ते एन्हान्स होतील आणि त्याच्यानंतर मग मी ती सर्व करणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.